Good morning, everybody. Yesterday, we had seen that the journey of Dr. G.B. Shaw to become a public speaker. So we had also seen that G.B. Shaw never leaves an opportunity of speaking at some place. Whether means he speak everywhere. He used to speak everywhere, whether it may be on street, on park, everywhere and anywhere he used to speak. Only one thing was in his mind, and that thing was that I want to become a public speaker. So let's move further. I had quite literary evenings in University College at the meetings of the New Shakespeare Society under F. J. Furnival and Brizier ones at his Browning Society. Brizier means lively. जे मजेदार ज्याला म्हणू आपण जिवंत मजेदार. I joined another very interesting debating society called the Bedford, founded by Stopford Brooke, who had not then given up his pastorate at Bedford Chapel to devote himself to literature. At all these meetings, I took part in the debates. My excessive nervousness soon over off means diminish. Nice, you know. So I had quite literary evenings in University College at the meetings of the New Shakespeare Society under F. J. Furnival. So for becoming a public speaker, what G. B. Shaw had done, he has been telling us that what he had done to become a public speaker. So he told us that I had quite literary evenings in University College at the meetings of the New Shakespeare Society under F. J. Furnival. तर पहिल्यांदा G.B. Shaw असं सांगतात की म्हणजे त्यांच्या ज्या लिटररी इव्हिनिंग्स आहेत, लिटररी म्हणजे त्यांना जे वाचन करायचं असते ते वाचन किंवा जे नॉलेज त्यांना मिळवायचं असते पब्लिक स्पीकर बनण्यासाठी, तर ही स्पेंट दोज लिटररी इव्हिनिंग्स इन युनिव्हर्सिटी कॉलेज at the meetings of the New Shakespeare Society under F. J. Furnival. Then New Shakespeare Society, F. J. Furnival, cha margadarshanakhali join keleli aste, and Brizier ones at his Browning Society. Then there was another society which name was Browning. Means he spending some of his hours at Browning Society also. I joined another very interesting debating society called the Bedford. And he also had joined an interesting debating society. The name of that society was Bedford. And that particular society was founded by Stopford Brooke, who had not then given up his pastorate at Bedford Chapel to devote himself to literature. At all these meetings, I took part in the debates. So G.B. Shaw had joined all these society, Browning Society, then Shakespearean Society, then Bedford Society, because he wants to be a public speaker. And for becoming a public speaker, he wants to do everything and anything so that he can be a good public speaker. My excessive nervousness soon wore off. So he was doing plenty of efforts to become a public speaker. He was doing each and everything for becoming a public speaker. And that's why he told us that his excessive nervousness about public speaking, or we can say his excessive nervousness, his fear of speaking in public has soon wore off. म्हणजे त्यांची जी भीती असते पब्लिक मध्ये बोलण्याची, त्यांची जी नर्वसनेस असते पब्लिक मध्ये बोलण्याची, ती लगेचच नाहीशी झाली. कारण की त्यांचे जे प्रयत्न चालू होते प्रत्येक सोसायटी जॉईन करायची, त्या सोसायटीच्या मीटिंग मध्ये बोलायचं, पब्लिक मध्ये बोलायचं, मग रस्त्यावर बोलणं असो, पार्क मध्ये बोलणं असो, किंवा कुठेही कॉर्नर मीटिंग मध्ये बोलणं असो, किंवा कुठेही बोलणं असो, ते प्रत्येक जागेवर बोलण्याची संधी सोडत नव्हते. अँड दॅट्स वाय मीन्स ही वॉज नॉट लिव्हिंग एनी चान्स टू स्पीक इन public, whether that may be on street, in corner, in park, and at anywhere and everywhere, but he
didn't live, or we can say he don't leave a he doesn't leave a chance to speak in public. And that's why soon, whatever nervousness was there, whatever fear of speaking in public was there in his mind, that fear was soon diminished. That fear was soon over, off, or diminished. आणि म्हणूनच एवढ्या सगळ्या प्रयत्नामुळे त्यांची जी भीती होती पब्लिकमध्ये बोलण्याची ती नाहीशी झाली होती. आय सून बिकेम सफिशियंटली नोन ॲज अ सोशालिस्ट ओरेटर टू हॅव नो फर्दर नीड टू सीक आउट मीन्स सर्च शोधणे पब्लिक डिबेट्स. आय वॉज माय सेल्फ सॉट आफ्टर म्हणजे ग्रेटली डिझायर्ड ऑर ग्रेटली डिमांडेड म्हणजे खूप मागणी असलेलं. दिस बिगॅन वेन आय ॲक्सेप्टेड अन इन्व्हिटेशन फ्रॉम अ रॅडिकल क्लब at Woolwich to lecture to it. At first, I thought of reading a written lecture, for it seemed hardly possible to speak for an hour without text. Then I had hitherto spoken, hitherto means up to now, ataparyanta, for 10 minutes or so, only in debates. But if I were to lecture formally on socialism for an hour, writing would be impossible for want of time. So further, G.B. Shaw stated that I soon became sufficiently known as a socialist orator to have no further need to seek out public debates. So at last, G.B. Shaw has become sufficiently known, sufficiently famous as a socialist orator. And now he has no further need to search public debates. सरते शेवटी जी बी शॉ एक सोशलिस्ट ओरेटर म्हणून, एक वेल नोन किंवा फेमस सोशलिस्ट ओरेटर म्हणून पुढे आलेले असतात. त्यांची म्हणजे प्रतिष्ठा वाढलेली असते किंवा त्यांचा तशा पद्धतीचा नावलौकिक झालेला असतो. आणि आता मात्र त्यांना कुठलेही पब्लिक डिबेट्स शोधण्याची आवश्यकता नसते आणि त्याच्यामध्ये जाऊन प्रॅक्टिस करण्याची आवश्यकता नसते. आय वॉज माय सेल्फ सॉट आफ्टर अँड नाऊ ही टोल्ड अस दॅट ही बिकेम a very sought after person, sought after person as a socialist orator. Ata G.B. Shaw swatach ek socialist samajvadi vakte manun mhanje khup mothya pramanat demand aslele vakte astat. This began when I accepted an invitation from a radical club at Woolwich to lecture to it. And when this particular thing began, this thing was began when G.B. Shaw accepted an invitation from a radical club, from a radical society at Woolwich to lecture to it. Ani he kadhi pasun shakya jhala? G.B. Shaw magni aslele, prachanda magni aslele vakte kadhi pasun navlaukikas aale? Kyunva? त्यांची जी प्रसिद्धी होती ही केव्हापासून वाढायला सुरुवात झाली? तर ते पुढे सांगतात की जेव्हा, वेन ही वॉज ऍक्सेप्टेड अन इन्व्हिटेशन फ्रॉम अ रॅडिकल क्लब ॲट उलविच टू लेक्चर टू इट, फ्रॉम दॅट मोमेंट ही बिगॅन ऑर ही बिकेम फेमस ॲज अ सोशलिस्ट ओरेटर. म्हणजे जेव्हा रॅडिकल क्लबचं इन्व्हिटेशन त्यांना मिळालं, उलविचमध्ये त्यांना भाषण द्यायचं होतं, लेक्चर डिलिव्हर करायचं होतं, ते लेक्चर ऐकल्यानंतर मग मात्र त्यांची प्रसिद्धी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आपल्याला दिसून येते. ॲट फर्स्ट आय थॉट ऑफ रिडिंग अ रिटन लेक्चर. नाऊ वेन ही वॉज इन्व्हायटेड बाय द रॅडिकल क्लब ॲट दॅट टाईम ही थॉट ऑफ रिडिंग अ रिटन लेक्चर. म्हणजे लिहिलेलं भाषण आपण तिथं वाचून दाखवावं असा विचार त्यांच्या सुरुवातीला मनामध्ये आला. फॉर इट सीम्ड हार्डली पॉसिबल टू स्पीक फॉर अन अवर विदाऊट टेक्स्ट वेन आय हॅड हिथेरटो स्पोकन फॉर 10 मिनिट्स ऑर सो ओनली इन डिबेट्स. नाऊ जी बी शॉ हॅड नॉट एक्सपिरियन्स ऑफ स्पीकिंग इन पब्लिक डिबेट्स मोर दॅन 10 मिनिट्स. So he decided to write down his speech and to read that speech in a radical club at Woolwich. But it was impossible for him to read the written text before the public. And hitherto he had spoken only 10 minutes in the public debates.
So he was in that thought whether to write down the speech and read that speech in public meeting or in the meeting of radical club, or to speak what I can say, to make an extempore speech. म्हणजे स्वतःच्या मनाने बोलावं की लिहून नेलेलं भाषण वाचून दाखवावं, या द्विधा मनस्थितीत जी विषय असतात. बट इफ आय वेअर टू लेक्चर फॉर्मली ऑन सोशलिझम फॉर अन अवर, रायटिंग वुड बी इम्पॉसिबल फॉर वॉन्ट ऑफ टाइम. बट नाव जी बी शॉ हॅड नो टाइम ॲट ऑल. ॲट दॅट टाइम जी बी शॉ हॅड नो टाइम ॲट ऑल टू राईट डाऊन अ लेक्चर. अँड ही थॉट दॅट इफ आय वेअर टू लेक्चर फॉर्मली ऑन सोशलिझम फॉर अन अवर, फॉर अन अवर, जर मला एका तासासाठी सोशलिझमवर बोलायचं असेल तर रायटिंग वुड बी इम्पॉसिबल फॉर वॉन्ट ऑफ टाइम. वॉन्ट ऑफ टाइम म्हणजे वेळेच्या कमतरतेमुळे, टू वॉन्ट ऑफ म्हणजे ची कमतरता असणे. फॉर रायटिंग वुड बी इम्पॉसिबल फॉर जी बी शॉ बिकॉज ऑफ द वॉन्ट ऑफ टाइम. सो अँड ही हॅड टू स्पीक ऑन सोशलिझम फॉर अन अवर. एका तासासाठी त्यांना बोलायचं असते आणि एका तासाचं भाषण तयार करण्यासाठी, भाषण लिहून काढण्यासाठी त्यांना ती गोष्ट अशक्य होती. पुढे ते सांगतात आय मस्ट एक्सटेम्पोराइज अँड दॅट्स वाय ही डिसाइडेड टू डिलिव्हर अ लेक्चर एक्सटेम्पोराइज. म्हणजे कुठलीही तयारी न करता दिलेले भाषण, म्हणजे त्याला म्हणतो आपण एक्सटेम्पोर, त्याला काय म्हणतो आपण एक्सटेम्पोर. म्हणून त्या जी बी शॉ असा विचार करतात की आय मस्ट एक्सटेम्पोराइज, म्हणजे मी एक्सटेम्पोर भाषण दिलं पाहिजे. कुठलीही तयारी म्हणजे लिहून किंवा नोट्स काढून तयारी न करता स्वतःच्या मनाने वाचन करून मी मात्र भाषण दिलं पाहिजे, असं जी बी शॉनी निर्णय घेतला. द लेक्चर वॉज कॉल्ड थ्यूज अँड वॉज अ डेमॉन्स्ट्रेशन दॅट, डेमॉन्स्ट्रेशन म्हणजे प्रदर्शन आणि थ्यूज म्हणजे चोरीचे, दॅट द प्रॉपरायटर, प्रॉपरायटर म्हणजे मालक, म्हणजे त्याचा एखाद्या लिखाणाचा मुख्य लेखक, दॅट द प्रॉपरायटर ऑफ अन अनअर्न्ड इन्कम इन्फ्लिक्टेड, म्हणजे इन्फ्लिक्टेड म्हणजे लादने म्हणतो आपण त्याला, इन्फ्लिक्टेड ऑन द कम्युनिटी एक्झॅक्टली द सेम इंजुरी ॲज अ बर्गलर डज. अँड जी बी शॉ फेल्ड दॅट ॲट दॅट टाइम इफ ही राईट डाऊन अ लेक्चर अँड रीड दॅट स्पीच बिफोर द पब्लिक, देन दॅट काइंड ऑफ लेक्चर वॉज कॉल्ड थ्यूज. म्हणजे तशा पद्धतीच्या भाषणाला चोरीचं भाषण म्हटलं जाते. अँड वॉज अ डिमॉन्स्ट्रेशन दॅट द प्रॉप रायटर ऑफ अन अनअर्न्ड इन्कम इन्फ्लिक्टेड ऑन द कम्युनिटी एक्झॅक्टली द सेम इंजुरी ॲज अ बर्गलर डज. आणि जर आपण तसं भाषण लिहून काढलं तर त्या पद्धतीचं भाषण लिहून काढणं म्हणजे आपण जरी त्या भाषणाचे मालक असलो, आपण जरी त्या भाषणाला अधिकृतपणे लिहून काढलं, तर ते लिहिलेलं भाषण म्हणजे पब्लिकवर लादल्यासारखं होईल, आपलं मत पब्लिकवर लादल्यासारखं होईल किंवा पब्लिकवर जबरदस्ती केल्यासारखी होईल. आणि ज्या पद्धतीनं बर्गलर म्हणजे लुटारू लोक म्हणजे संपत्ती लुटतात, अक्षरशः लुटतात, त्या पद्धतीनं माझं भाषण त्यांच्यावर लादणं म्हणजे ते कुठून तरी भाषण लुटून आणण्यासारखं होईल असं जी बी शॉंना वाटते. आय स्पोक फॉर अन अवर इझिली अँड फ्रॉम दॅट टाइम ऑलवेज एक्सटेम्पोराइज. सो ऍट लास्ट जी बी शॉ वेंट देअर इन द रॅडिकल सोसायटी ॲट वुलविच अँड ही सेड दॅट ही स्पोक देअर फॉर अन अवर, ही स्पोक देअर फॉर अन अवर अँड फ्रॉम दॅट टाइम ही ऑलवेज डिलिव्हर अँड एक्सटेम्पोअर लेक्चर एव्हरीवेअर. सो ही वेंट देअर अँड ही टोल्ड अस दॅट ही डिलिव्हर अ लेक्चर मोर दॅन अँड अवर. सर ते शेवटी ते तिथं गेले, एका तासापेक्षाही अधिक वेळपर्यंत त्यांनी लेक्चर दिलं आणि तेव्हापासून मात्र त्यांनी एकच निर्णय घेतला की वेन एव्हर ही गो, वेअर एव्हर ही गो टू डिलिव्हर अ लेक्चर, ॲट दॅट टाइम ही विल डिलिव्हर अँड एक्सटेम्पोअर लेक्चर. म्हणजे जिथं कुठे जेव्हा केव्हा जी बी शॉ जातील तेव्हा तेव्हा ते एक्सटेम्पोअर लेक्चरच देत असायचे किंवा आपल्याला एक्सटेम्पोअर लेक्चरच द्यायचं असं ते डिसाईड करतात. This went on for about 12 years during which I sermonized, sermonized म्हणजे शिकवण देणे, teaching, sermonized on socialism at least 3 times a fortnight on an average.
आय प्रीच्ड, प्रीच्ड म्हणजे उपदेश देणे. आय प्रीच्ड वेन एव्हर अँड वेअर एव्हर आय वॉज आस्क. इट वॉज फर्स्ट कम फर्स्ट सर्व्ड बेसिस, और फर्स्ट कम फर्स्ट सर्व्ड विथ मी. वेन आय गॉट अन अप्लिकेशन फॉर अ लेक्चर आय गेव द अप्लिकंट द फर्स्ट डेट आय हॅड वॅकंट. वेदर इट वॉज फॉर अ स्ट्रीट कॉर्नर, अ पब्लिक हाऊस पार्लर, अ मार्केट प्लेस, द इकॉनॉमिक सेक्शन ऑफ द ब्रिटिश असोसिएशन, द सिटी टेम्पल, अ सेलर ऑफ or a drawing room, my audiences varied from tens to thousands. I expected opposition but got hardly any. So from that moment he started his journey as a socialist orator. Now further he stated that this went on for about 12 years and one thing he decided, that thing was to deliver a lecture, to deliver an extempore lecture. So this was going on, this went on for about 12 years. म्हणजे हे जे शेड्यूल होतं सोशलिस्ट ओरेटर म्हणून, हे शेड्यूल त्यांचं जवळपास 12 वर्षापर्यंत ते समाजवादावरच भाषण देत राहिले. ड्युरिंग विच आय सर्मनाइज्ड ऑन सोशलिझम, आणि त्या 12 वर्षामध्ये ही सर्मनाइज्ड ऑन सोशलिझम ऍटलीस्ट 3 times अ फोर्टनाईट ऑन एन एव्हरेज. आणि पुढे ते सांगतात त्या संपूर्ण 12 वर्षामध्ये मी 12 वर्ष सोशलिस्ट ओरेटर म्हणून काम केलं, आणि त्या संपूर्ण 12 वर्षामध्ये साधारणपणे फोर्टनाईटमध्ये म्हणजे 15 दिवसामध्ये ऍटलीस्ट कमीत कमी 3 वेळा मी सोशलिझमवर शिकवण देत असायचं. आय वॉज सर्मनाइज्ड ऑन सोशलिझम ऍटलीस्ट 3 times अ फोर्टनाईट ऑन एन ॲव्हरेज. आय प्रीच्ड वेन एव्हर अँड वेअर एव्हर आय वॉज आस्क्ड. अँड फर्दर ही स्टेटेड दॅट मीन्स आफ्टर बिकमिंग अ फेमस पब्लिक स्पीकर, मीन्स हीज his method of delivering a lecture has not been changed by himself. Means the same way he went everywhere. I preached whenever and wherever I was asked. म्हणजे त्यांच्यामध्ये there was no change in him. म्हणजे मोठे वक्ते झाल्यानंतरही त्यांच्यामध्ये काहीही बदल झालेला नव्हता. आणि म्हणून ते पुढे सांगतात की I preached whenever and wherever I was asked. म्हणजे जेव्हा जेव्हा त्यांना विचारलं गेलं, जिथे कुठे त्यांना विचारलं गेलं, तिथे तिथे ते त्यांचं भाषण देत असायचे किंवा त्यांचा उपदेश देत असायचे. इट वॉज फर्स्ट कम फर्स्ट सर्व्ड विथ मी अँड इट वॉज डिलिव्हरिंग अ लेक्चर वॉज फॉर हिम फर्स्ट कम फर्स्ट सर्व्ड फॉर हिम. म्हणजे जो कोणी माझ्याकडे अगोदर आला त्या व्यक्तीला मी डेट देत असायचो. माझ्याजवळ असं नव्हतं की एखादा मोठा व्यक्ती आहे आणि अगोदरच्या व्यक्तीचं एखादा कॉमन मॅन आहे त्यांनी दिलेलं म्हणजे इन्व्हिटेशन आपण नाकारायचं आणि दुसऱ्या मोठ्या व्यक्तीचं घ्यायचं असं त्यांचं नव्हतं. वेन आय गॉट अन अप्लिकेशन फॉर अ लेक्चर आय गेव द अप्लिकंट द फर्स्ट डेट आय हॅड वॅकंट. अँड वेन द पीपल यूज टू कम हिम अँड आस्क हिम अबाउट हिज डेट अँड ही यूज टू गिव्ह हिज अप्लिकंट द फर्स्ट डेट विच ही हॅड वॅकंट. म्हणजे पुढे ते सांगतात की माझ्याकडे जेव्हा अप्लिकंट्स यायचे किंवा लोक यायचे मला भाषणासाठी इन्व्हिटेशन द्यायला, तेव्हा माझ्याकडे जी कोणती डेट वॅकंट असेल, जी कोणती डेट माझी खाली असेल, ती डेट मी त्यांना देत असायचो. वेदर इट वॉज फॉर अ स्ट्रीट कॉर्नर, अ पब्लिक हाऊस पार्लर, अ मार्केट प्लेस, द इकॉनॉमिक सेक्शन ऑफ द ब्रिटिश असोसिएशन, द सिटी टेम्पल, अ सेलर, म्हणजे तळघर म्हणतो आपण, or a drawing room. Means he do not see what is the exact place to deliver a lecture, but he used to give the first come first vacant date. Then whether that place may be a street corner, mag ekada street corner var jari bhashan asel, ekada public house madhe asel, ekada market place la asel, British association cha economic section la asel, ekada city temple la asel, एखाद्या सेलरला असेल किंवा एखाद्या ड्रॉइंग रूमला असेल, त्या प्रत्येक जाग्यावर लेखक जात असायचे आणि भाषण देत असायचे. त्यांचं असं नव्हतं की एखादी चांगलीच जागा पाहिजे, ऑडियन्सेस खूप मोठ्या प्रमाणात पाहिजे, असं त्यांचं काहीही नसायचं. आणि म्हणूनच मला सुद्धा असं वाटते की जी बी शॉची जेवढी आज ख्याती आहे, जेवढी प्रसिद्धी त्यांना मिळालेली होती त्याही काळात आणि आजही त्यांचं नाव जेवढं आहे, या त्यांनी छोट्या मोठ्या गोष्टी पाहिल्या असत्या तर त्यांनी स्वतःला डेव्हलपच केलं नसतं कदाचित. त्यांनी म्हणजे भीती जर बाळगली असती
तर त्यांनी डेव्हलपच केलं नसतं. परंतु जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीमध्ये काहीतरी मिळवायचं असते तेव्हा वेळ पाहायचा नसतो, तेव्हा फक्त प्रयत्न करायचे असतात. आणि आपल्याला माहित आहे नथिंग इज इम्पॉसिबल इन दिस वर्ल्ड, या जगामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य नाही. ओनली फॉर डुईंग एनिथिंग इट रिक्वायर्स हार्ड वर्क, अँड इफ वी डू हार्ड वर्क और इफ वी विश टू डू हार्ड वर्क देन एनिथिंग कॅन बी पॉसिबल. कोणतीही गोष्ट आपल्यामुळे शक्य आहे, फक्त त्याच्यासाठी हार्ड वर्क करण्याची तयारी आपली पाहिजे. आणि जी ख्याती आज किंवा तेव्हाच्याही काळामध्ये जी बी शॉनना मिळाली होती ती त्यांच्या सिम्प्लिसिटीमुळे त्यांना मिळालेली होती. म्हणजे एक मोठे वक्ते म्हणूनही जेव्हा ते नावारूपास आले, उदयास आले, तेव्हा सुद्धा त्यांची जी पहिली पद्धत होती म्हणजे स्ट्रीट कॉर्नर स्ट्रीटवर बोलण्याची, पार्कमध्ये बोलण्याची किंवा कॉर्नरला बोलण्याची, ती पद्धत त्यांनी शेवटपर्यंत वापरली. मग ते स्ट्रीट कॉर्नर असो, पब्लिक हाऊस असो, मार्केट प्लेस असो, सिटी टेम्पल असो, सेलर असो एखादं, किंवा ड्रॉइंग रूम असो किंवा पार्क असो, त्या प्रत्येक जाग्यावर ते बोलत असायचे आणि शेवटपर्यंत ते बोलतच राहिले. त्यांचं असं नव्हतं की एवढेच ऑडियन्सेस आहेत का तेवढेच ऑडियन्सेस आहेत का, ते पुढे सांगतातच आपल्याला. माय ऑडियन्सेस व्हेराईड फ्रॉम टेन्स टू थाउजंड्स. आणि पुढे लेखक सांगतात की हिज ऑडियन्सेस व्हेराईड फ्रॉम टेन ऑडियन्सेस टू थाउजंड्स ऑफ ऑडियन्सेस. म्हणजे त्यांचे जे ऑडियन्सेस होते, प्रेक्षक असायचे, ते खूप म्हणजे 10 प्रेक्षक जरी असले तरी ते भाषण द्यायचे. मग 10 प्रेक्षकापासून हजारो प्रेक्षकांना त्यांनी भाषणं दिली होती. आय एक्सपेक्टेड अपोजिशन अँड इन हिज लेक्चर वेन हिज लेक्चर वॉज गोईंग ऑन ऑर व्हॉट एव्हर ओपिनियन्स ही पुट देअर व्हाईल डिलिव्हरिंग अ लेक्चर, व्हॉट एव्हर ओपिनियन्स ही एक्सप्रेस्ड व्हाईल डिलिव्हरिंग अ लेक्चर ऍट दॅट टाइम ही एक्सपेक्टेड अपोजिशन. म्हणजे त्यांचं लेक्चर डिलिव्हर करत असताना म्हणजे माझंच ऐकून घ्या असं त्यांचं नसायचं, तर ही ऑल्सो एक्सपेक्टेड अपोजिशन, त्यांना विरोध सुद्धा व्हावा अशी सुद्धा त्यांची इच्छा होती. म्हणजे मी जे काही सांगतो तेच योग्य आहे असं त्यांचं म्हणणं नसायचं. बट गॉट हार्डली एनी, परंतु त्यांना अपोज कोणीही करत नसायचं. ते जे काही मत मांडत असायचे, व्हॉट एव्हर व्ह्यूज व्हॉट एव्हर ओपिनियन्स वेअर एक्सप्रेस्ड बाय हिम दॅट वॉज गॉट हार्डली एनी अपोजिशन, त्याला कोणीही विरोध करत नसायचं. आय होप दॅट यू आर गेटिंग इट. समजत आहे तुम्हाला? ओके ओके. सो लेट्स मूव फर्दर. वन ऑफ माय बेस्ट स्पीचेस वॉज डिलिव्हर्ड इन हाईड पार्क इन टॉरेंट्स ऑफ रेन. टॉरेंट्स ऑफ रेन म्हणजे मुसळधार पाऊस. टू 6 पोलिसमॅन सेंट टू वॉच मी प्लस ओनली द सेक्रेटरी ऑफ द सोसायटी दॅट हॅड आस्क मी टू स्पीक हू हेल्ड अन अम्ब्रेला ओव्हर मी. I made up my mind to interest those policemen, though as they were on duty to listen to me, their usual practice after being convinced that I was harmless was to pay no further attention. I entertained them for more than an hour. I can still see their waterproof capes. काय म्हणतो त्याला? केप्सला आपण रेनकोट म्हणतो, वॉटरप्रूफ केप्स किंवा ज्याला म्हणू आपण ते स्लीवलेस गार्मेंट असतात पोलिसांना बघा ते, इन द रेन वेन आय शट माय आईज. सी फर्दर रायटर स्टेटेड दॅट वन ऑफ माय बेस्ट स्पीचेस वॉज डिलिव्हर्ड इन हाईड पार्क इन टोरेंट्स ऑफ रेन टू 6 पोलिसमॅन सेंट टू वॉच मी. So one of the best lecture or one of the best speeches which were delivered by G.B. Shaw, that one of the best speeches was delivered in Hyde Park in torrents of rain to 6 policemen who came there to or who sent there to watch me. म्हणजे त्यांच्या आयुष्यातलं जी बी शॉ यांना सर्वात जास्त आवडलेलं भाषण जर कोणतं असेल किंवा सर्वात जास्त चांगलं झालेलं भाषण जर कोणतं असेल तर जी बी शॉ सांगतात जे त्यांनी हाईड पार्क या प्लेसला मुसळधार पावसामध्ये दिलं होतं. आणि तिथं त्या भाषणाला फक्त 6 पोलीस लोक होते आणि ते पोलीस लोकही लेखकांवर लक्ष ठेवण्यासाठी, म्हणजे लेखक काही वेगळं तर बोलत नाही ना, हे लक्ष ठेवण्यासाठी, वॉच करण्यासाठी त्या 6 पोलीसमॅनला पाठवलेलं असते. आणि टोरेंट्स ऑफ रेन म्हणजे मुसळधार पाऊस असल्यामुळे तिथं कोणीही प्रेक्षक आलं नव्हतं, पण परंतु पोलिसांना ड्युटीवर जावं लागते म्हणून
पोलीस तिथं हजर झाले होते आणि त्या सहा पोलिसांसमोर जे भाषण त्यांनी दिलं होतं हाईड पार्कमध्ये ते भाषण सर्वात चांगलं होतं असं जी बी शॉ म्हणतात. प्लस ओनली द सेक्रेटरी ऑफ द सोसायटी दॅट हॅड आस्क्ड मी टू स्पीक हू हेल्ड अन अम्ब्रेला ओव्हर मी अँड देअर वॉज ऑल्सो अन ऑडियन्स वन ऑडियन्स वॉज ऑल्सो देअर अँड दॅट ऑडियन्स वॉज द सेक्रेटरी ऑफ द सोसायटी अँड दॅट सेक्रेटरी आस्क्ड द रायटर टू डिलिव्हर हिज लेक्चर टू स्पीक बिफोर दोज सिक्स पोलिसमेन अँड हिमसेल्फ अँड दॅट सेक्रेटरी हेल्ड अन अम्ब्रेला ओव्हर द रायटर. आणि सातवे व्यक्ती म्हणजे त्या सोसायटीचे सेक्रेटरी होते आणि तिथं सहा पोलिसमेन होते आणि त्या सहा पोलिसमेन समोर लेखकांना भाषण द्यायला त्या सेक्रेटरीनी सांगितले होते आणि ते सेक्रेटरी स्वतः तिथं हजर होते. एवढंच नाही तर ही वॉज हेल्डिंग अन अम्ब्रेला ही वॉज होल्डिंग अन अम्ब्रेला ओव्हर रायटर आणि त्यांनी स्वतः त्या टोरेंट्स ऑफ रेन मध्ये त्या सेक्रेटरीनी लेखकांच्या डोक्यावर छत्री पकडली होती. आय मेड अप माय माइंड टू इंटरेस्ट दोज पोलिसमेन. नाऊ रायटर हॅज मेड अप हिज माइंड टू इंटरेस्ट दोज पोलिसमेन. त्या पोलिसमेनला मजेदार भाषण देण्याचा त्यांना इंटरेस्ट आलं पाहिजे अशा पद्धतीनं बोलण्याचा माइंड लेखकांनी तेव्हा बनवला होता. दो ॲज दे वेअर ऑन ड्युटी टू लिसन टू मी देअर युज्युअल प्रॅक्टिस आफ्टर बिईंग कन्व्हिन्स दॅट आय वॉज हार्मलेस. दो द पोलिसमेन वेअर वॉज ऑन ड्युटी बट दे हॅड टू लिसन टू द रायटर देअर युज्युअल प्रॅक्टिस वॉज टू वॉच टू द रायटर बट वेन वन्स दे बिईंग कन्व्हिन्स्ड that I was harmless, they were, means, was to pay no further attention. They have not pay any further attention. एकदा त्यांची खात्री झाली की लेखक म्हणजे लेखकाचं जे भाषण आहे ते हार्मलेस आहे म्हणजे समाजाला इजा न पोहोचवणारा आहे तेव्हा मात्र म्हणजे जेव्हा त्यांची अशी खात्री झाली तेव्हा मात्र त्यांना माझ्याकडे म्हणजे वॉच करण्याची काहीही गरज पडली नाही. मग ते सुद्धा भाषण ऐकू लागले. I entertained them for more than an hour and that particular lecture was delivered for more than an hour. साधारणपणे लेखकांनी ते भाषण जे दिलं ते साधारणपणे एका तासापेक्षाही अधिक दिलं. I can still see their waterproof capes shining in the rain when I shut my eyes and writer still remember their waterproof capes shining in the rain when he shuts his eyes. जेव्हा जेव्हा अजूनही लेखक म्हणजे तो प्रसंग निघून गेल्यावर जेव्हा जेव्हा लेखक त्यांचे डोळे बंद करत होते तेव्हा त्यांना ते सहा पोलीस तिथं दिसायचे आणि त्यांचं जे वॉटरप्रूफ जॅकेट वगैरे होतं ते जॅकेट पाऊस पडल्यामुळे चमकत असायचं आणि जेव्हा जेव्हा लेखक म्हणजे तो इव्हेंट होऊन गेल्यानंतर जेव्हा जेव्हा लेखक त्यांचे डोळे बंद करत असायचे तेव्हा तेव्हा ते सिक्स पोलीसमॅन त्यांना त्यांच्या डोळ्यासमोर दिसत असायचे. I never took payment for speaking. Further, he stated that he never took payment for speaking. म्हणजे बोलण्यासाठी पब्लिक स्पीकिंगसाठी किंवा एखादं भाषण देण्यासाठी लेखकांनी कधीही पैसे घेतले नव्हते. It often happened that provincial Sunday societies offered me the usual 10 guineas. 10 guineas म्हणजे 21 siblings. 10 guineas fee to give the usual sort of lecture. आणि ज्या काही सोसायटीजमध्ये ते बोलायला जात होते ते म्हणजे प्रोव्हिन्शियल संडे सोसायटी होती एक ते लेखकांना 10 गिनीज फी त्यांना ऑफर करत असायचे त्यांच्या लेक्चरसाठी. अवॉइडिंग कॉन्ट्रोवर्शियल पॉलिटिक्स अँड रिलीजन आणि ते खास त्यांना इन्फॉर्मेशन देत होते की यू जस्ट अवॉइड कॉन्ट्रोवर्शियल पॉलिटिक्स अँड रिलीजन इन युअर स्पीकिंग म्हणजे विवादास्पद जे राजकीय भाष्य किंवा धार्मिक भाष्य करायचं नाही असे सुद्धा ती सोसायटी लेखकांना सांगत असायचे. आय ऑलवेज रिप्लाईड दॅट आय नेव्हर लेक्चर्ड ऑन एनिथिंग बट व्हेरी कॉन्ट्रोव्हर्शियल पॉलिटिक्स अँड रिलीजन अँड दॅट माय फी वॉज द प्राईस ऑफ माय रेल्वे तिकीट थर्ड क्लास इफ द प्लेस वॉज फार्दर ऑफ म्हणजे खूप दूर असणे दॅन आय कुड अफोर्ड टू गो ॲट माय ओन एक्सपेन्स. एक्सपेन्स म्हणजे खर्च ॲट वन्स ओन एक्सपेन्स म्हणजे स्वतःच्या खर्चाने. सो फर्दर रायटर सेज दॅट आय ऑलवेज रिप्लाईड दॅट आय नेव्हर लेक्चर्ड ऑन एनिथिंग बट व्हेरी कॉन्ट्रोव्हर्शियल पॉलिटिक्स अँड रिलीजन.
मग लेखक त्यांना त्या सोसायटीला, अशा सोसायटी जर असेल, सांगत असायच्या काही नियम, तर लेखक त्यांना सांगत असायचे की मी कधीच कॉन्ट्रोवर्शियल पॉलिटिक्स आणि रिलीजनवर बोलत नाही. अँड दॅट माय फी वॉज द प्राईस ऑफ माय रेल्वे तिकीट थर्ड क्लास इफ द प्लेस वॉज फार्दर ऑफ दॅन आय कुड अफोर्ड टू गो ॲट माय ओन एक्सपेन्स. आणि जी काही फीज लेखकांना दिल्या जायची त्या फीजमध्ये लेखकांचं फक्त रेल्वे तिकीट व्हायचं, तेही थर्ड क्लासच्या डब्याचं रेल्वे तिकीट व्हायचं. अँड रायटर ओनली ॲक्सेप्ट दॅट पर्टिक्युलर फी, ऑर रायटर ओनली टेक दॅट पर्टिक्युलर फी ओनली द प्राईस ऑफ हिज रेल्वे तिकीट. अँड दॅट डिस्टन्स ऑर दॅट प्लेस वॉज फार्दर ऑफ दॅन रायटर कुड नॉट अफोर्ड टू स्पेंड हिज ओन एक्सपेन्स. म्हणजे लेखकाला स्वतःच्या पैशातून खर्च करणं नाही झाला ती सोसायटी जर, एखादी सोसायटी किंवा एखादी प्लेस जर खूप दूर असेल आणि स्वतःचा खर्च स्वतः करणं लेखकांना शक्य नसेल, अशा वेळेसच लेखक ती जी फीज असायची किंवा त्याचे पैसे असायचे ते स्वीकारत असायचे. द संडे सोसायटी वुड देन अश्युअर मी दॅट ऑन दीज टर्म्स आय माईट लेक्चर ऑन एनिथिंग आय लाईक अँड हाऊ आय लाईक. मग मात्र संडे सोसायटी त्यांना खात्री देत असायची की तुम्ही कोणत्याही लेक्चरवर, वॉट एव्हर टर्म्स आर देअर, वॉट एव्हर थॉट्स आर देअर इन युअर माइंड, यू कॅन डिलिव्हर युअर लेक्चर ऑन वॉट एव्हर टॉपिक यू लाईक. ज्या कोणत्या टॉपिकवर, जो कोणता टॉपिक तुम्हाला आवडत असेल त्या टॉपिकवर तुम्ही भाषण देऊ शकता, असं मात्र मग संडे सोसायटी लेखकांना सांगत असायचे. ऑकेजनली टू अवॉइड एम्बॅरेसिंग अदर लेक्चरर्स हू लिव्ड बाय लेक्चरिंग द अकाउंट वॉज सेटल्ड बाय अ डेबिट अँड क्रेडिट एंट्री. अँड फर्दर रायटर सेज दॅट ऑकेजनली टू अवॉइड एम्बॅरेसिंग अदर लेक्चरर्स हू लिव्ड बाय लेक्चरिंग द अकाउंट वॉज सेटल्ड. आणि दुसऱ्याला त्रास होऊ नये म्हणून, जे लेक्चरर्स लेक्चर देत असायचे त्यांना त्रास होऊ नये म्हणून, त्यांचा गोंधळ टाळण्यात यावा म्हणून लेखक पुढे सांगतात, द अकाउंट वॉज सेटल्ड बाय अ डेबिट अँड क्रेडिट एंट्री, दॅट इज आय वॉज क्रेडिटेड विथ द युजल फी अँड एक्सपेन्सिस अँड गेव इट बॅक एज अ डोनेशन टू द सोसायटी. म्हणजे काही काही लेक्चर्स, लेक्चर देण्यासाठी, भाषण देण्यासाठी गव्हर्नमेंटकडून पैसा मिळतो, तर तशा पद्धतीचा जर पैसा लेखकांना मिळत असायचा तर मग त्या सोसायटी लेखकांच्या अकाउंटमध्ये ते पैसे क्रेडिट करत असायचे आणि ते क्रेडिट केलेले पैसे जे असायचे तेच पैसे आय वॉज क्रेडिटेड विथ द युजल फी अँड एक्सपेन्सेस अँड गेव इट बॅक ॲज अ डोनेशन टू द सोसायटी. म्हणजे जेवढे लेखकाला पाहिजे जाण्या येण्याचा खर्च लेखक काढत असायचे आणि उर्वरित पैसा मात्र लेखक पुन्हा सोसायटीला दान करत असायचे. इन दिस वे आय सिक्युअर्ड परफेक्ट फ्रीडम ऑफ स्पीच. आणि अशा पद्धतीनं लेखकांनी परफेक्ट फ्रीडम ऑफ स्पीच सिक्युअर केलं होतं अँड वॉज आर्म्ड अगेन्स्ट द ऍक्युजिशन ऑफ बिईंग अ प्रोफेशनल ॲजिटेटर. आणि जो त्यांच्यावर एक ठपका होता प्रोफेशनल ॲजिटेटर म्हणून, म्हणजे चळवळ करणारा व्यावसायिक म्हणून किंवा व्यावसायिक कार्यकर्ता म्हणून, तो जो काय म्हणू आपण ॲक्युजेशन होतं ते ॲक्युजेशन मात्र लेखकांनी चुकीचं ठरवलं. सो हियर आय वुड लाईक टू स्टॉप. थँक्यू व्हेरी मच फॉर लिसनिंग मी पेशंटली. थँक्यू.